Hello friends, myself Tejasvi Bhuingde, Assistant Teacher, Bhogavati Mahavidyalay, Kurukli. In last lecture, we have already seen solution of a triangle in which we see sine rule, cosine rule, projection rule and example related to this. Last lecture ला आपण हे 3 rule आणि related examples बघितली होती. Today we will see next point, inverse function. ॲक्च्युली इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आपल्याला स्टडी करायचं आहे, पण पहिल्यांदा इन्व्हर्स फंक्शनची डेफिनेशन घेऊयात. इन्व्हर्स फंक्शन. नाव डेफिनेशन ऑफ इन्व्हर्स फंक्शन इज if a function f from a to b is 1 and onto, then its inverse function exists which is denoted by f inverse from b to a. आता फंक्शन ही कन्सेप्ट 11th मध्ये ऑलरेडी झालेली आहे. तिथं फंक्शन डिफाईन करण्यासाठी एफ हा सिम्बॉल आपण कन्सिडर करतो. जनरली स्मॉल एफ कन्सिडर केलं जातं. अगेन फंक्शन डिफाईन करण्यासाठी 2 सेटची गरज असते. एक असणार आहे डोमेन आणि सेकंड असेल कोडोमेन. फंक्शन नेहमी फ्रॉम डोमेन टू कोडोमेन या पद्धतीने डिफाईन केलं जातं. इथं डेफिनेशनमध्ये आपण फंक्शन एफ कन्सिडर केलेलं आहे फ्रॉम ए टू बी, म्हणजेच इथं ए हा डोमेन सेट असेल आणि बी हा कोडोमेन सेट असणार आहे. आता पुढं म्हटलेलं आहे फंक्शन एफ इज 1 अँड ऑन टू. आता 1 आणि ऑन टू या देखील कन्सेप्ट 11th मध्ये झालेल्या आहेत. 1 मीन्स सेट ए मधल्या प्रत्येक एलिमेंटसाठी सेट बी मध्ये डिस्टिंक्ट इमेज प्रेझेंट असायला पाहिजे. म्हणजे सेट ए मधल्या एका एलिमेंटसाठी सेट बी मध्ये एकच डिस्टिंक्ट म्हटलेलं आहे, एकच इमेज प्रेझेंट असायला पाहिजे, तरच आपण त्या फंक्शनला 1 असं म्हणणार आहोत. आणि सेकंड ऑन टू. ऑन टू मीन्स काय, बी हा जो काही कोडोमेन सेट आहे, बी सेटमधल्या प्रत्येक इलेमेंटसाठी सेट ए मध्ये प्री इमेज एक्झिस्ट असायला हवी. याला आपण ऑन टू असं म्हणणार आहोत. जेव्हा फंक्शन 1 आणि ऑन टू या दोन्ही प्रॉपर्टीज सॅटिस्फाय करतं, अशाच फंक्शनना फक्त इन्व्हर्स प्रेझेंट असतो. अँड द इन्व्हर्स डिनोटेड बाय एफ रेस टू -1. वाचताना एफ इन्व्हर्स असं वाचायचं आहे. एफ इन्व्हर्स फ्रॉम बी टू ए. आणि इन्व्हर्स फंक्शन ऑब्व्हियसली फंक्शनचा जो कोडोमेन आहे तो इन्व्हर्समध्ये डोमेन होईल आणि फंक्शनचा जो डोमेन सेट असणार आहे तो इन्व्हर्समध्ये कोडोमेन होणार आहे. म्हणजेच आता इन्व्हर्स फंक्शन आपल्याला इथं मिळेल एफ इन्व्हर्स फ्रॉम बी टू ए. हे असेल इन्व्हर्स फंक्शनची डेफिनेशन. फॉर एक्स बिलॉंग्स टू ए अँड वाय बिलॉंग्स टू बी. मी ए आणि बी ह्या दोन सेटमधले एक्स आणि वाय हे दोन एलिमेंट्स कन्सिडर केलेले आहेत. तर इथं मला फंक्शन घेता येईल वाय इक्वल टू एफ ऑफ एक्स. जर असं फंक्शन आपण घेतलं तर इन्व्हर्स फंक्शन ऑब्व्हियसली आपल्याला मिळेल एक्स इक्वल टू एफ इन्व्हर्स वाय. हे असेल इन्व्हर्स फंक्शनची डेफिनेशन. नाव इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, जे की आपल्याला स्टडी करायचं आहे आणि ह्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल असणार आहेत इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. आता आपल्याला ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स जनरल तर माहितीच आहेत. इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स काय असतील. नो ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन इज 1. इन्व्हर्स फंक्शनच्या डेफिनेशनमध्ये घेतलं होतं फंक्शन जर 1 आणि ऑन टू असेल तरच इन्व्हर्स एक्झिस्ट असतो. पण इथं जर आपण बघितलं तर ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन हे 1 असणार नाही. आता का, फॉर एक्झाम्पल मी ते घेते. सपोज साइन फ्रॉम आर टू -1 टू 1 क्लोज इंटरवल कन्सिडर केलेला आहे. साइन फंक्शन घेतलेलं आहे. आर मीन्स डोमेन फॉर साइन फंक्शन अँड क्लोज इंटरवल -1 टू 1 हा कोडोमेन म्हणता येईल किंवा साइन फंक्शनची रेंज. आता डोमेन, रेंज आणि पिरियड हे देखील 11th मध्ये झालेलं आहे. त्यानुसार इथं साइन फंक्शनचा मी डोमेन सेट आर कन्सिडर केलेला आहे, सेट ऑफ रिअल नंबर, आणि साइन फंक्शनचा कोडोमेन असणार आहे किंवा साइन फंक्शनची रेंज असणार आहे क्लोज इंटरवल -1 टू 1. याचं मिनिंग काय असेल, तुम्ही साइन फंक्शनच्या पुढं जो काय अँगल कन्सिडर करणार आहात तो अँगल सेट आर मधून कुठलाही नंबर, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, फ्रॅक्शन, एनी नंबर तुम्ही कन्सिडर करू शकताय. पण येणारं आन्सर हे नेहमी -1 टू 1 ह्या रेंजमध्येच असणार आहे. क्लोज्ड इंटरवल, in closed interval -1 and 1 also included in this set or in the interval. सेट आर मधून जेव्हा आपण वेगवेगळे अँगल कन्सिडर करू तेव्हा आपल्याला अशी एक गोष्ट लक्षात येईल की काही ठराविक अँगल्स असे आहेत की ज्याला साइन फंक्शनची व्हॅल्यू सेम येते, म्हणजेच व्हॅल्यूचे रिपिटेशन होते. इथं आपल्याला म्हणता येईल साइन फंक्शन 1 असू शकत नाही. जर तुम्ही साइन फंक्शनचा ग्राफ स्टडी केलात, साइन फंक्शन
वेव फॉर्ममध्ये आहे. जर तुम्ही ती वेव चेक केलात तर असे मॅक्झिमम मोस्टली अँगल तुम्हाला असे मिळत जातील की त्या अँगल्सना साईन फंक्शनची व्हॅल्यू सेम येत राहते. इथं दिलेलेच आहे, देर आर इन्फानाइटली मेनी सोल्युशन्स इन द डोमेन ऑफ साईन फंक्शन फॉर विच साईन फंक्शन टेक्स दी सेम व्हॅल्यू. अशा काही व्हॅल्यू असणार आहेत अँड ॲक्च्युली इन्फानाइटली मेनी व्हॅल्यूज, अशा इन्फानाइट व्हॅल्यू असणार आहेत की ज्याला साईन फंक्शन सेम व्हॅल्यू कन्सिडर करतं. Therefore, inverse of trigonometric functions do not exist. इथं आपल्याला म्हणता येईल साईन फंक्शन 1 असू शकत नाही, त्यामुळे त्याचा इन्व्हर्स देखील एक्झिस्ट असणार नाही आहे. बट तरी देखील आपल्याला इन्व्हर्स साईन फंक्शनचा बघायचं आहे. त्यामुळे बट फ्रॉम दी ग्राफ ऑफ दीज फंक्शन्स वी हॅव सम इंटरवल्स ऑफ देअर डोमेन ऑन विच दे आर 1 अँड ऑन 2. ऑन दीज इंटरवल्स वी कॅन डिफाईन देअर इन्व्हर्सेस. म्हणजे जर साईन फंक्शनची वेव और साईन वेव जर तुम्ही स्टडी केलात तर तिथं आपल्याला असे काही ठराविक इंटरवल मिळणार आहेत. त्या इंटरवलमध्ये साईन फंक्शन हे 1 असणार आहे. म्हणजेच त्या इंटरवल पुरता आपण साईन फंक्शन डिफाईन करू शकतो. हे झालं फक्त साईन फंक्शनचं. बाकीचे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स जर चेक केलात तर कुठलंही ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन डिरेक्टली 1 आपल्याला मिळणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला ग्राफवरून, त्या दिलेल्या फंक्शनच्या ग्राफवरून त्याचे पर्टिक्युलर इंटरवल्स कन्सिडर करावे लागणार आहेत आणि त्या इंटरवलमध्ये ते पर्टिक्युलर फंक्शन 1 आणि ऑन 2 मिळेल. त्यामुळं फक्त त्या इंटरवल पुरतं आपल्याला त्या फंक्शनचा इन्व्हर्स डिफाईन करता येईल. Thus, domain and range of all inverse trigonometric functions are as follows. टेबल एक घेतलेला आहे मी. टेबलमध्ये डोमेन आणि रेंज. डोमेन म्हणजेच ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्सचे जे कोडोमेन असणार आहेत तेच इथं इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनमध्ये डोमेन घेता येतील. आणि रेंज म्हणजेच आपण जे काही इंटरवल कन्सिडर करणार आहोत ज्याच्यामध्ये ते पर्टिक्युलर फंक्शन 1 आणि ऑन 2 असेल, असे इंटरवल म्हणजेच त्या इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनची रेंज असेल. हा इथं मी टेबल घेतलेला आहे. फंक्शन्स घेतलेले आहेत टोटल 6 फंक्शन्स. साईन इन्व्हर्स, कॉस इन्व्हर्स, टॅन इन्व्हर्स, कॉट इन्व्हर्स, सेक इन्व्हर्स अँड कोसेक इन्व्हर्स. नाव डोमेन प्रत्येक फंक्शनचा डोमेन दिलेला आहे. साईन आणि कॉस दोन्हीचाही सेम आहे. क्लोज्ड इंटरवल -1 to 1. टॅन आणि कॉट, टॅन इन्व्हर्स, कॉट इन्व्हर्ससाठी डोमेन आहे कॅपिटल R मीन्स सेट ऑफ रिअल नंबर. अँड सिमिलरली सेक इन्व्हर्स अँड कोसेक इन्व्हर्स या दोन्हीचा डोमेन सेम असणार आहे. R मायनस ओपन इंटरवल -1 to 1 अँड कोसेकसाठी देखील सेम R मायनस ओपन इंटरवल -1 to 1 हे डोमेन असतील पर्टिक्युलर फंक्शनचे. सिमिलरली जर तुम्ही इकडे रेंज बघितलात तर साईन इन्व्हर्स या फंक्शनची रेंज असेल क्लोज्ड इंटरवल -π/2 to π/2. आता रेंज लक्षात ठेवत असताना शक्यतो क्वाड्रंट तुम्ही लक्षात ठेवलात तर जास्त बेटर होईल एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी. -π/2 to π/2. ॲक्च्युली इन्व्हर्स फंक्शन जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याचे सोल्युशन्स किंवा आपण जे काय इन्व्हर्स फंक्शन, इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत याच्यामध्ये सोल्युशन म्हणजेच अँगल्स आपल्याकडे येणार आहेत आणि अँगल्स हे नेहमी रॅडियनमध्ये घेतो आपण. त्यामुळं रेंज देखील लक्षात ठेवत असताना अँगलच्या फॉर्ममध्ये थोडक्यात क्वाड्रंटच्या फॉर्ममध्ये लक्षात ठेवलं तर बरं होईल. त्यामुळे इथं साईन इन्व्हर्स या फंक्शनची रेंज म्हणता येईल -π/2 to π/2 मीन्स फर्स्ट अँड फोर्थ इंटरवल. -π/2 मीन्स फोर्थ इंटरवल आहे, -π/2 to 0 अँड 0 to π/2 मीन्स फर्स्ट इंटरवल. म्हणजे साईन इन्व्हर्स या फंक्शनची रेंज असेल फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट. सिमिलरली कॉस इन्व्हर्स या फंक्शनची रेंज आहे 0 to π. 0 to π/2 means first quadrant and again π/2 to π means second. फर्स्ट अँड सेकंड क्वाड्रंट ही कॉस इन्व्हर्सची रेंज असेल. टॅन इन्व्हर्सची बघितलात तर -π/2 to π/2 ओपन इंटरवल आहे. साईन इन्व्हर्स आणि टॅन इन्व्हर्स दोन्हीच्या रेंज सेम आहेत, फक्त इंटरवलमध्ये फरक आहे. साईन इन्व्हर्समध्ये क्लोज्ड इंटरवल आहे आणि टॅन इन्व्हर्समध्ये ओपन इंटरवल आहे. सिमिलरली कॉट इन्व्हर्सची रेंज आहे 0 to π जी की कॉस इन्व्हर्सची देखील आहे. कॉस आणि कॉट दोन्हीमध्ये देखील इंटरवलचा फरक आहे. कॉस इन्व्हर्स क्लोज्ड इंटरवल अँड कॉट इन्व्हर्स ओपन इंटरवल. अँड नेक्स्ट सेक आणि कोसेक चेक केला तर सेक इन्व्हर्सची रेंज येते क्लोज्ड इंटरवल 0 to π एक्सेप्ट π/2. म्हणजेच फर्स्ट आणि सेकंड दोन्ही क्वाड्रंट घेता येईल, फक्त ॲक्सिसवरचा π/2 हा अँगल घेता येणार नाही. अँड कोसेक इन्व्हर्समध्ये देखील -π/2 to π/2 मीन्स फोर्थ अँड फर्स्ट हे दोन क्वाड्रंट घेता येतील, पण दोन्हीच्या मध्ये जे काही 0 ॲक्सिस आहे किंवा ॲक्सिसवरचा अँगल जो 0 आहे तो मात्र इथं घेता येणार नाही. ह्या काही डोमेन आणि रेंज मिळाला इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनसाठी.
हे आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी ह्या रेंज लागणार आहेत. नाव वी सी सम नोट. फर्स्ट नोट, साइन ऑफ साइन इन्व्हर्स एक्स इक्वल टू एक्स. साइन आणि साइन इन्व्हर्स, ब्रॅकेटच्या बाहेर साइन आहे आणि आतमध्ये साइन इन्व्हर्स आहे. ॲक्च्युली साइन आणि साइन इन्व्हर्स हे दोन्ही इफेक्ट कॅन्सल होतात आणि रिमेनिंग फक्त आपल्याला एक्स मिळणार आहे. वेर एक्स बिलॉंग्स टू -1 to 1, जी की साइन फंक्शनचं डोमेन आहे. तिथे आपल्याला एक्स मिळेल. साइन ऑफ साइन इन्व्हर्स एक्स इक्वल टू एक्स. सेकंड वन, साइन इन्व्हर्स ऑफ साइन वाय इक्वल टू वाय. आता साइन इन्व्हर्स ब्रॅकेटच्या बाहेर आहे, आतमध्ये साइन वाय आहे. अगेन साइन इन्व्हर्स अँड साइन गेट कॅन्सल, वी गेट वाय, वेर वाय बिलॉंग्स टू क्लोज इंटरवल -π/2 to π/2. आता इथं एक्स आणि वाय बिलॉंग्स टू ऑब्व्हियसली जे साइन इन्व्हर्स फंक्शनच्या रेंज आणि डोमेन आहे त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असणार आहेत. सेम याच पद्धतीने आपल्याला कॉसचं घेता येईल. थर्ड वन, कॉस ऑफ कॉस इन्व्हर्स एक्स इक्वल टू एक्स and cos inverse of cos y equal to y, where x and y belongs to related intervals. Similarly, tan of tan inverse x equal to x and tan inverse of tan y equal to y. Also, cot of cot inverse x equal to x and cot inverse of cot y equal to y. The next one, sec of sec inverse x equal to x and sec inverse of sec y equal to y. And last, cosec of cosec inverse x equal to x and cosec inverse of cosec y equal to y. इथं x आणि y जे काही इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहेत त्याच्या डोमेन आणि कोडोमेनमध्ये घेतलेले आहेत. नाउ नेक्स्ट डेफिनेशन, प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. याच्या आधी आपण प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन्स बघितलं होतं. ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशनचे प्रिन्सिपल सोल्युशन्स घेत असताना कंडिशन होती 0 to 2π या दरम्यान जे काय व्हॅल्यूज येणार आहेत, जे काय आन्सर्स येतील ते आपण ॲज अ प्रिन्सिपल सोल्युशन्स घेत होतो. इथं इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनसाठी प्रिन्सिपल व्हॅल्यूज कन्सिडर करायचे आहेत. डेफिनेशन असेल, द व्हॅल्यू ऑफ फंक्शन विच लाईज इन द रेंज ऑफ इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन इज कॉल्ड द प्रिन्सिपल व्हॅल्यू ऑफ द फंक्शन. जसं की आपण मगाशी बघितलं, साइन फंक्शन किंवा कुठलंही ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन 1 असत नाही, त्याच्या व्हॅल्यू रिपीट होत राहतात. पण इथं आपण इन्व्हर्स डिफाईन करण्यासाठी काही पर्टिक्युलर इंटरवल्स घेतलेले आहेत. प्रत्येक ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचा इंटरवल ठरलेला आहे. फॉर एक्झाम्पल, साइन इन्व्हर्ससाठी असेल -π/2 to π/2, कॉससाठी असेल 0 to π. हे जे काही इंटरवल्स ठरलेले आहेत, ह्या इंटरवलमध्ये येणारे सोल्युशन्स फक्त आपण इथं ॲज अ प्रिन्सिपल व्हॅल्यूज कन्सिडर करणार आहोत. नाउ वी सी सम एक्झाम्पल्स. फर्स्ट क्वेश्चन, फाइंड द प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग. फर्स्ट वन, साइन इन्व्हर्स ऑफ -1/2. ह्याचे आपल्याला प्रिन्सिपल व्हॅल्यूज फाइंड आउट करायचे आहेत. म्हणजे साइन इन्व्हर्स ऑफ -1/2 ॲन्सर ॲक्च्युली इथं अँगलमध्ये मिळणार आहे. असा अँगल आपल्याला फाइंड आउट करायचा आहे ज्याची साइन फंक्शनची व्हॅल्यू -1/2 येणार आहे. मग -1/2 असणारी साइन फंक्शनचे ॲक्च्युली इन्फानाईट अँगल्स मिळतील, पण इथं फक्त साइन इन्व्हर्स या फंक्शनच्या रेंजमध्ये इन्क्लूड होणारे सोल्युशन्स आपल्याला कन्सिडर करावे लागणार आहेत. सोल्युशन, फर्स्टली वी कन्सिडर साइन इन्व्हर्स -1/2 इक्वल टू एक्स. जी व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे ती मी एक्स कन्सिडर करते. नाउ बाय डेफिनेशन ऑफ इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स, साइन एक्स इक्वल टू -1/2. इथं साइन या फंक्शनची व्हॅल्यू मायनस आहे. सपोज इथं मायनस नसतं, जर 1/2 असतं तर साइनच्या कोणत्या अँगलला व्हॅल्यू 1/2 आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे मी पुढे घेते, वी नो दॅट साइन π/6 इक्वल टू 1/2. साइन 30ची व्हॅल्यू 1/2 येते हे तर माहितीच आहे, पण आपल्याला -1/2 पाहिजे. त्यामुळे मी इथं ह्या इक्वेशनला दोन्ही साईडला मायनसने मल्टिप्लाय करते. त्यामुळे आपल्याला मिळेल -sin π/6 इक्वल टू -1/2. आता -1/2 ही व्हॅल्यू मिळाली. फक्त LHS आपल्याला सिम्प्लिफाय करावी लागणार आहे. साइन ऑफ विच अँगल इक्वल टू -1/2 हे फाइंड आउट करायचं आहे. त्यामुळे इथं LHSमध्ये जे मायनस साईन आहे हे मायनस साईन मी रिमूव्ह करते. बरं, रिमूव्ह करत असताना साइन फंक्शन आहे त्यामुळं 2 मेथडने आपल्याला हे मायनस साईन रिमूव्ह करता येईल. एक तर तुम्ही इथं अलाइड अँगल डिरेक्टली यूज करू शकता. बाय युझिंग अलाइड अँगल इथं मायनस हे साईन आपल्याला आतमध्ये मर्ज करता येईल, किंवा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स ऑफ निगेटिव्ह अँगल हे देखील माहिती आहे, त्यानुसार देखील इथं हे मायनस साईन रिमूव्ह केलं तरी चालेल. आता इथं साइन आहे, साइन इन्व्हर्स ह्याची जर तुम्ही रेंज चेक केलात तर आहे -π/2 to π/2. म्हणजेच मी मगाशी क्वाड्रंटच्या फॉर्ममध्ये सांगितलं होतं, फोर्थ क्वाड्रंट अँड फर्स्ट क्वाड्रंट. फोर्थमध्ये ॲक्च्युली -π/2 to 0 मीन्स
निगेटिव्ह अँगल मिळणार आहेत -90 टू 0 अँड 0 टू 90 हे पॉझिटिव्ह अँगल मिळणार आहेत. म्हणजे थोडक्यात -90 टू +90 या रेंजमध्ये हे सोल्युशन यायला हवं आहे. तुम्ही इथं अलाइड अँगल यूज केलात तर अलाइड अँगलच्या फॉर्म्युल्याने हे मायनस साईन तुम्ही आतमध्ये घेऊ शकता. नसेल आपली रेग्युलर मेथड जस्ट मी मायनस साईन आतमध्ये अँगलला घेते. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स ऑफ निगेटिव्ह अँगलच्या रूलनुसार फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, साइन ऑफ मायनस थिटा इक्वल टू मायनस साइन थिटा. या फॉर्म्युल्यानुसार हे मी मायनस साईन आतमध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे मिळेल साइन -π/6 इक्वल टू -1/2. आता इथं जर -π/6 हा अँगल चेक केला तर ऑब्व्हियसली फोर्थ क्वाड्रंटमध्ये मिळतो, म्हणजेच साइन इनव्हर्स या फंक्शनच्या रेंजमध्ये मिळतो. त्यामुळे आपल्याला हे ॲज अ प्रिन्सिपल व्हॅल्यू कन्सिडर करता येईल. सिन्स -π/6 बिलॉंग्स टू range of sine inverse function -π/2 to π/2, thus the principal value of given equation is -π/6. Now next example, cos inverse -√3 divided by 2. सेम याच मेथडने हे देखील एक्झाम्पल सॉल्व करता येईल. cos inverse of -√3 divided by 2. फर्स्टली वी कन्सिडर cos inverse इक्वल टू x. ही व्हॅल्यू मी पहिल्यांदा x कन्सिडर करते. बाय डेफिनेशन ऑफ इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन cos x इक्वल टू -√3 डिवायडेड बाय 2. आता इथं मायनस नाही प्लस आहे असं मी कन्सिडर करते √3/2. दॅरफॉर वी नो दॅट cos π/6 इक्वल टू √3/2. ही व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. cos π/6 ची व्हॅल्यू √3/2 येते. इथं आपल्याला -√3/2 हवं आहे, त्यामुळे मी इक्वेशनच्या दोन्ही साईडला मायनसने मल्टिप्लाय करते. -cos π/6 इक्वल टू -√3 डिवायडेड बाय 2. इथं आपल्याकडे कोणताही फॉर्म्युला अवेलेबल नाही आहे की मायनस साईन डिरेक्टली आपण आतमध्ये अँगलला देऊन पुढं सॉल्व करू शकू. इथं कॉस फंक्शन आहे आणि कॉस फंक्शनसाठी cos -θ इक्वल टू cos θ हा निगेटिव्ह अँगलचा फॉर्म्युला आहे. त्यामुळे हे मायनस साईन रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला अलाइड अँगल यूज करावा लागणार आहे. बरं, आता अलाइड अँगल यूज करताना नक्की कोणता यूज करायचा आहे? -cos π/6 इक्वल टू -√3 डिवायडेड बाय 2. LHSमध्ये अलाइड अँगल यूज करायचा आहे. जर तुम्ही कॉस इनवर्सची रेंज बघितलात तर ती आहे 0 टू π, म्हणजेच फर्स्ट आणि सेकंड हे दोन क्वाड्रंट आहेत. कॉसची व्हॅल्यू निगेटिव्ह कोणत्या क्वाड्रंटमध्ये असते? ॲक्च्युली पॉझिटिव्ह फर्स्ट आणि फोर्थमध्ये, निगेटिव्ह सेकंड अँड थर्डमध्ये. पॉझिटिव्ह व्हॅल्यू तर इथं नाही आहे, त्यामुळे फर्स्ट क्वाड्रंट ऑब्व्हियसली येणार नाही. राहिला फक्त सेकंड क्वाड्रंट, म्हणजे येणारं सोल्युशन आपल्याला सेकंड क्वाड्रंटमधलं हवं आहे. मग आता सेकंड क्वाड्रंटमध्ये जर फॉर्म्युला यूज करायचा असेल तर अलाइड अँगलचा फॉर्म्युला ऑब्व्हियसली cos π - θ असा फॉर्म्युला यूज करावा लागेल. 180 मायनस समथिंग अँगल. त्यामुळे मी इथं अलाइड अँगलचा फॉर्म्युला घेते. cos ऑफ π - π/6 इक्वल टू -√3 डिवायडेड बाय 2. ब्रॅकेटमध्ये मी क्रॉस मल्टिप्लिकेशन करते, त्यामुळे इथं मिळेल cos 5 π/6 इक्वल टू -√3 डिवायडेड बाय 2. आणि 5 π/6 ही व्हॅल्यू ऑब्व्हियसली कॉस इनव्हर्सच्या रेंजमध्ये आहे. त्यामुळे इथं ह्या दिलेल्या एक्झाम्पलची प्रिन्सिपल व्हॅल्यू 5 π/6 अशी आपल्याला घेता येईल. थँक्यू.